सबस्क्राईब करा आशाची रसोई आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका। नमस्कार, आशाच्या रसोईमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपल्याला गवारीचा झणझणीत असा ठेचा बनवायचा आहे। तर त्यासाठी आपण साहित्य काय काय घेतलं आहे ते बघूया। ही 300 ग्राम गवार घेतले। गवार मोडून घ्यायची, दोन्ही साईड काढून टाकायच्या, मोडून घ्यायचे, असे मोठे मोठे तुकडे करायचे आणि स्वच्छ धुवून पूर्ण निथळून घ्यायची चाळणीवरती। इथं आपण मुठभर कोथिंबीर घेतले, एक छोटासा लसणीचा गड्डा घेतला आहे, मिरच्या घेतल्यात 10 ते 12, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, कमी जास्त। एक वाटीभर शेंगदाणे घेतलेत आणि तेल, आणि आपल्याला जिरं लागणार आहे 1 चमचाभर, हळद थोडीशी, आणि कांदा मी नंतर घेणार आहे, आणि मीठ। आता आपण गॅस चालू करून घेऊया। मस्त होतो हा ठेचा गवारीचा, डब्यासाठी आपण पटकन करू शकतो। आता मिरच्या इथं मी अखंडच ठेवलेत। आपल्याला थोडेसे साधारण असे थोडंसं तुकडा करायचा आहे, अगदी साधारण 2 तुकडे करायचे नाही, म्हणजे फटफट असं अंगावरती उडत नाही कढईत टाकल्यावरती। एकदम किंचित तेल टाकूया आपण, कोरडं अगोदर आपण कोरडं टाकू मिरच्या, नंतर तेल टाकू थोडंसं। मिरची भाजायची आपल्याला रंग बदलेपर्यंत, किंचितचं तेल टाकूया आपण। आता मिरची बऱ्यापैकी झाली, कलर बघा बदली झालाय तिचा। आता लसूण पाकळ्या टाकूया। लसूण पाकळी नाही टाकली, कच्ची टाकली तरी चालते, कारण आपण परत नंतर तेल टाकून परतून घेणार आहोत। तर काढून घेऊया। आता आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे खरपूस। शेंगदाणे पण छान खरपूस भाजून घेतले, ते पण काढून घेऊया आपण। आता आपल्याला गवार भाजून घ्यायची चांगली। गवार पण अशीच खरपूस भाजून घ्यायची आपल्याला। आता गवार पण आपण छान भाजून घेतले। आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे। कलर बघा, कलर बदली झालाय गवारीचा। गॅस बंद करूया, काढून घ्यायचे, आणि पूर्ण हे सगळं थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचे बारीक। आता हे सगळं साहित्य थंड झाले। आता आपल्याला मिक्सरला हे फिरवून घ्यायचे, आणि मिक्सरला फिरवताना भरभरीत काढायचं, जास्त बारीक नाही करायचं। खरं तर हे खलबत्त्यातच करून घ्यायचं असतं। खलबत्ता किंवा गावाला कसं उकळ असतं ना, त्या उकळामध्ये पण चेचून घेतलं तर चव वेगळीच लागते त्याची ठेच्याची। आता आपल्याला फिरवून घ्यायचं हे। जास्त बारीक करायचं नाही आपल्याला, कारण हे भरभरीतच ठेवायचं आहे। आता ह्याच्याबरोबर आपल्याला मिरची टाकायची आणि लसूण, आणि 1 चमचा जिरा पण घेतलाय, त्यातला अर्धा चमचा ह्याच्यात टाकायचं आहे आपल्याला, आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची। पाणी अजिबात टाकायचं नाही याच्यामध्ये। मिक्सर एकसारखा फिरवायचा नाही, चालू बंद करायचं। आणि एकसारखा फिरवला ना ते पूर्ण बारीक होतं, हे असंच पाहिजे आपल्याला। काढून घेऊया। गवार टाकून घेतलेली आपण। गवार पण आपल्याला अशी मोठी मोठीच हे करायची बारीक।
गवार आपली तयार झाली. तर गवार आपण अशी भरभरीत करून घेतली. तर शेंगदाणा आणि मिरची बारीक करून घेतली आपण. बारीक म्हणजे एकदम बारीक करायचं नाही, कारण हा ठेचा आहे त्याच्यामुळे आपल्याला जाडसरच ठेवायची. कांदा घेतला आहे कापून मोठ्या आकाराचा. कांदा जर तुम्हाला नको असेल तर नाही टाकला तरी चालतो, पण मला आवडतो म्हणून मी घेतला आहे. आता तेल टाकून घेऊया. कढई आपण तीच घेतली, गवार भाजली होती तीच. तेल आपल्या आवडीनुसार टाकायचं. आता अर्धा चमचा जिरा आपण शेंगदाणे बारीक करताना टाकलेले, तर अर्धा चमचा आपण ह्याच्यात, म्हणजे 1 चमचा पूर्ण होते. त्याच्यामध्येच आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये, रंग बदलेपर्यंत. थोडंसं मीठ टाकूया आपण कांदा भाजण्यासाठी. आणि हळद टाकायची, एक अर्धा चमचा हळद टाकायची आपल्याला. छान परतून घेतला आहे कांदा आपण. आता तेल तुम्हाला इथं असं वाटेल की जास्त टाकले, थोडंसं तेल आपल्या आवडीनुसार टाकायचं, म्हणजे मी थोडंसं जास्त टाकले. आता ही गवार टाकून घ्यायची आपल्याला. गवार आपण टाकून घेतली तेलामध्ये. आता हे आपल्याला शेंगदाण्याचं कूट, मिरची, लसूण आणि थोडी कोथिंबीर आणि जिरं आपण बारीक करून घेतलं होतं ते टाकायचे. आता आपण कांदा भाजण्यापुरतं मीठ टाकलं होतं, तर आता चवीनुसार टाकायचं आहे आपल्याला, कारण आपण मगाशी शेंगदाणे मिरची बारीक केली त्याच्यामध्ये पण मीठ नव्हतं टाकलेलं. हे छान हलवून घ्यायचे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. छान मिक्स करून घेतलं. आता आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि एक 4-5 मिनटं आपल्याला याच्यावर झाकण ठेवून वाफ काढून घ्यायचे. आणि मध्ये मध्ये आपल्याला ठेचा हलवून घ्यायचं आहे. आता 4-5 मिनटं झालेली आहेत किंवा 6 मिनटं झालेली आहेत. गवार कशी आपण भाजून घेतो तेव्हाच अर्धी शिजलेली असते. आपण हलवून घेऊया. मस्त ठेचा तयार झाला आहे बघा. कोथिंबीर टाकूया आपण. गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. कोथिंबीर घ्यायची मिक्स करून आणि ठेचा घ्यायचा आहे आपल्याला काढून. आपला गरमागरम गवारीचा ठेचा तयार आहे खाण्यासाठी. हा ठेचा तुम्ही डब्यामध्ये नेऊ शकता आणि पटकन वरण भाताबरोबर पण करू शकतो आपण. हा गरम गरम मस्तपैकी चपातीबरोबर, भाकरीबरोबर छान लागतो. आणि ह्याप्रमाणे आपण भेंडीचा ठेचा करू शकतो, शिराळ्याचा ठेचा करू शकतो, गवारीचा करू शकतो, टोमॅटोचा करू शकतो, मिरचीचा तर आपण करतोच. तर नक्की ट्राय करा हा गवारीचा ठेचा. आणि कसा झाला तुम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.